नमस्कार, कारवार न्यूजात तुमचे स्वागत करता। कुमटाच्या श्री शांतिका परमेश्वरी देवस्थानात फुला अलंकार विशेष सेवा शुक्रवाराक जाली। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कुमटा तालुक्यात आशिल्ले श्री शांतिका परमेश्वरी देवील्या देवस्थानात दर वर्ष विशेष फुला अलंकार जाता। तशेंच ह्या वर्साक शुक्रवाराक सुमार लाखांची रुपयेची फुलां खरेदी करून अलंकार केलो। अलग अलग जातीची फुलां वापरून देवस्थानात अलंकार करून सेवा अर्पण केले। स्थानिक लोकांनी मेळ फुलां अलंकार केल्लो आकर्षित आशिल्लो। भक्त लोकांक श्री देवीले दर्शन घेवचे बरोबर फुलां अलंकार पळोवन तृप्त जाले। अरबी समुद्रात बुडच्या परिस्थितीत आशिल्ली डांबर घेऊन येत आशिल्ली एक होड शिप आणि शिपाचेर आशिल्ले 19 लोक कर्मचारीक इंडियन कोस्ट गार्डान रक्षण केले। मध्य आफ्रिकाच्या गॅबोन राष्ट्राची डांबर बिटुमिन होरची शिप UAEच्या खोर फक्कनच्यान नवमंगळूर बंदराचेर येत आशिल्ली, पण ती शिप महाराष्ट्राच्या रत्नागिरी लागीं अरबी समुद्रात बुडतेत आशिल्ले बदल मरायन रेस्क्यू कोऑर्डिनेशन सेंटर MRCC हेमका मेसेज येयलो। कंप्लेंट घेयले काही मिनिटातच त्या प्रदेशात आणि आजूबाजूच्या प्रदेशात बिटाक आशिल्ले 2 कोस्ट गार्ड बोट, एक ICGS सुजीत आणि ICGS अपूर्वा हेका रक्षणा कार्याक वचूक MRCC हेमी कोस्ट गार्ड पंगडाक सूचन दिले। कोस्ट गार्ड पंगडान साहस करून शिपाचेर आशिल्ले 19 कर्मचारीक रक्षण केले आणि 3911 मेट्रिक टन डांबर भरील आशिल्ली शिप बुडच्या परिस्थितीत आशिल्ली, ताका वयर काडून टोईंग करून वचूक वेवस्था करून दिले। कारवार तालुक्याच्या कैगा NPCIL 5 and 6 युनिटात कर्मचारीक नेमणुकेत जाल्ल्या परीक्षेत चूक जालात असे आरोप केले कन्नडीगर रक्षणा वेदिके नावाचे कन्नड संघटनेन मल्लापूर टाउनशिप लागी आंदोलन केले।
परीक्षेत सिव्हिल विभागाच्या प्रश्नपत्रिकेचेर मेकॅनिकल, कंप्युटर, इलेक्ट्रिकल संबंधित प्रश्न विचारलात. परीक्षा एजन्सीन पूर्व पाठ्यक्रम दिला. प्रथम बॅचाच्या परीक्षेत स्थानिक लोक आशिले आणि प्रथम बॅचात कठीण प्रश्न विचारिले आणि दुसरे बॅचात सोपे प्रश्न विचारलात असे आरोप केले. कन्नड संघटनेन ही चुकी सारखी करूंक जाय आणि स्थानिक लोकांक हांगा नेमणुकेत अवकाश दिवंक जाय म्हणून मागणी केली. आपका लोकल और लैंड यूजरों के लिए हम लोग ज़्यादा प्रेफरेंस देगा करके उसी टाइम में आप लोग क्या बोला था सर मैनेजमेंट ने, पढ़ा लिखा वाला आपका कोई नहीं है इधर, इसलिए हम लोग ले नहीं पाया. अभी 5 और 6 नया प्रोजेक्ट हो रहा है, तो हम उसी टाइम में भी आप लोग आश्वासन क्या दिया था स्थलीय को बोलेगा, तो इधर लोकल और लैंड यूजर्स आप लोग ज़्यादा से ज़्यादा प्रेफरेंस दिएगा करके बोला था. उसी टाइम से अभी तक कुछ रिक्वायरमेंट निकल रहा है हमारे लोगों, लैंड यूजर को और लोकल लोगों को कुछ प्रेफरेंस नहीं दे रहा है और कुछ इधर फायदा के लिए नहीं होते लगते मेरे को. हाँ, तो इसलिए हमको क्या, हम लोग लैंड दे के और सब कुछ त्याग करके हम लोग भीख मांग रहे थे. फिर भी मैनेजमेंट ने तो कोई भी एक अधिकारी हमको कुछ क्या है. अभी हमारा कईगा यूनियन है, लेबर यूनियन, उधर ही डिप्लोमा करके ITI करके उधर ही काम करके उधर ही एक्सपेंस है. वो एक्सपेंस ऑर्डर को उधर ही आप ले सकते हैं. उनको पूरा काम का भी मालूम है, कैसा काम करने का, कैसा रहने का. उन लोगों को ज़्यादा ट्रेनिंग भी नहीं दे सकते, इतना काम कर रहा है. कल्याणकारी मंडळ राखा आणि कामगाराक रक्षण करा अशा घोषवाक्यात सप्टेंबर 21 तारखेक बेंगळूरच्या फ्रीडम पार्कात कामगार संघटनेच्यान व्हड प्रमाणात आंदोलन करतले म्हण कर्नाटक राज्य इमारत निर्माण आणि कामगार मजदूर संघाचे हरिश्चंद्र नायक हेमी सांगले. शुक्रवारा कारवारात पत्रकारा बरा उलयले हरिश्चंद्र नायक, कामगाराली कसलीच सवलत वेळाचेर कामगाराक मेळत ना, तशें म्हण ही योजना सकाळात हाडूंक जाय. तशेंच थोडे लोकप्रिय योजनेच्या नावान मंडळाचे पैसे खर्च करतात, असली योजना रद्द करूंक जाय म्हण तेमी मागणी केले. ನಾವು ಪ್ರತಿ ಜಿಲ್ಲೆ ತಾಲೂಕು ಕೇಂದ್ರ ಮತ್ತು ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಹೋರಾಟ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ತೀರ್ಮಾನ ಮಾಡಿದರು. ಈ ಒಂದು ಹೋರಾಟದ ಇವರು ಉತ್ತರ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಚಿಂತಾಮಣಿ ಮುರಳಿ ಅಂತ ಒಳ್ಳೆಯವರು. ಹಾಗೆ ನಾನು ಸಹಸಂಘಟನಾ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಅಂತ ಹರಿಶ್ಚಂದ್ರ ಜಿ ನಾಯ್ಕ ಅಂತ ಅವರ ಸಹಸಂಘಟನಾ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ. आयच्यातला न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. दवर करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.